तो अधिकार आहे आम्हाला. बाई, शौक म्हणून आम्ही क्वचित प्रसंगी शराब घेतली असली तरी आम्ही शराबी झालेलो नाही. तसाच आमच्यावर विश्वास ठेवा की क्वचित प्रसंगी स्वारी शौक म्हणून शराब घेत असली तरी महाराज शराबी झालेले नाहीत. पण मग दुश्मनांच्या फौजा आमच्या मुलुखात धुवाधूळ घालीत असता महाराज गेले 8-15 दिवस कलावंतिणीच्या नाचरंगात धुंद होत राहतात. खबरदार दादा, शब्द तोलून वापरा. बहादूर गडावर धाड घालून आज दुपारी स्वारी पन्हाळ्यावर परतली आहे. आज दुपारी महाराज बहादूर गडावरून परतले आणि उद्या परवाच पोर्तुगीजांचा समाचार घेण्यासाठी स्वारी मोहिमेवर कूच करणार आहे. महाराज उद्या पोर्तुगीजांवर देखील? हो. एवढ्यासाठी तुमच्या कानाशी लागून विपरीत वार्ता देणारी माणसं कोण होती याचा खुलासा आम्हाला हवा. आश्चर्य आहे. या घडीला या घटकेला महाराज गाणं ऐकत आहे ठाऊक आहे आम्हाला. नुसतं गाणं नव्हे ताई साहेब, महाराजांनी पदरी काही खूप सुरात नाटकशाळा देखील जरूर बाळगले आहेत. शिर्के, ज्यांचं लावण्य पाहून कुणाचाही दिल बैचन होईल अशा एकापेक्षा एक खूप सुरत अप्सरा बाळगले आहेत आम्ही. बोला, तुम्हाला हवी आहे का त्यातली एखादी? फेर विचार करावा लागेल. तर तुमची मर्यादा संपली. गणोसिराजे, आता आमची जबान ऐका. आजवर काही प्रसंगी आम्ही तुम्हाला समजुतीला विनवून सांगितलं होतं की वतनाचा लोभ तुम्ही धरू नये, निदान त्यासाठी तरी तुम्ही हट्ट करू नये. तशी छत्रपतीची आजवरची रीत नाही आणि पुढेही असला घातकी रिवाज आम्हाला रूढ करायचा नाही. प्रत्येक शब्द तुम्ही मगरुरीने ठोकरलात तर देखील तुमच्या उद्दाम जबानीचा आम्ही राग धरला नाही. आज निष्ठेचाच फेर विचार करावा लागेल अशी भाषा तुम्ही काढली तेव्हाच समाप्त संपला. अरे 2 दिवसांचा मोगल, त्यांचा तुम्हाला जास्त भरोसा वाटत असेल तर कुशाल कान्होजीप्रमाणे तुम्ही देखील मोगलांच्या गोटात सामील होऊ शकता. आम्हाला तुमची तमान आहे. अरे तुमचा हिसाब तो काय? मोगलांसकट समजतं शिंदेनं आंदोलन घडवण्याची हिंमत या आमच्या मनगटात आहे. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.